दिलेला आहे आणि दोन कूलर खरतर ठंडा आपल्याला आता उन्हाला चालू होणारच आहे हे पाहून मनोजी हजारे साहेब यांच्याकडून बेस्ट बॅटर म्हणजे बॅट्समन आणि बॉलर यांच्यासाठी एक एक कूलर म्हणजे दोन कूलर दिलेले आहेत आणि खरतर पाहूया आणि खर तर आता आपण वर्ल्ड कपची मॅच पाहिली तर वर्ल्ड कपची मॅच कशी पाहिली तर आपण टी व्हीवरती पाहिली आणि टी व्ही असणं गरजेचं आहे. दीपक दादा सोनावले यांच्याकडून प्रत्येकी दोन षटकारास 500 रुपयाचं पारितोषिक असेल. पहिला चेंडू आपण पाहतो अपट्रेकर फुल करण्याचा प्रयत्न संदीप कालन परंतु निर्धाव चेंडूची सांगता. खर तर संदीप दादा म्हणजे आमचा फेवरेट बॅट्समन आणि त्यांचा षटकार पाहण्यासाठी सर्वांनाच उत्सुकता लागलेली असते आणि सुमित म्हणजे फास्ट गोलंदाज ज्याप्रमाणे आत्तरचा रेकॉर्ड एकदम फास्टर होता तो देखील स्पीड त्यांच्याकडे आहे. पाहूया अतिशय चांगल्या पद्धतीने बॉल मांडण्याचा प्रयत्न आणि चौकार. चार रन भेटलेले आहे टीम मध्ये. चार रन धावसंख्या आणि टोटल स्कोर आहे 4. पहिलीच बाउंड्री आलेली आहे आणि नरेश दादा शिरसागर यांचं या व्यासपीठावर स्वागत आहे. त्यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यावे आणि आकाशजी जाधव सर यांचं देखील स्वागत आहे. चांगल्या पद्धतीचा बॉल मारला आणि एक रन आलेला आहे. टोटल स्कोर झालेला आहे 5 आणि चेंडू झालेला आहे 3 आणि हॅलो अनिल पाटील साहेब यांच्याकडून आपल्याला डीजेची व्यवस्था झालेली आहे आणि खरं तर त्यांचा डीजे म्हटलं की सर्व प्रेक्षकांना उत्सुकता लागतेच. पाहूया नेक्स्ट बॉल. अतिशय चांगल्या पद्धतीने मारण्याचा प्रयत्न आणि कॅच आउट षटकार मारण्याचा प्रयत्न परंतु कॅच आउट झालेले आहेत. पाहूया पहिलाच विकेट गेलेला आणि 5 रन झालेले आहेत. एकूण बॉल झालेले आहेत 5 आणि मदनजी डायरे खर तर ज्यांची केसांची स्टाईल भेटली तर सर्वजण दिवाने असतात त्यांनी कॅच घेतलेले आहेत आणि आपण आगरी गाणं ऐकत असतो तेव्हा आगरी गाण्यांच्या मध्ये आपण रेतीवाला नवरा पाहिजे असं आपण गाणं ऐकलं असेल तर त्यांच्याच सारखी स्टाईल केसांची आमच्या दादांची आहे. मदनजी डायरे खरं तर प्रेमळ स्वभावाचे आहेत ते आणि अनिल पाटील साहेबांकडून ज्याप्रमाणे डीजेचा आवाज वाढतोय त्याचप्रमाणे स्वतःचा आवाज देखील वाढतोय आणि ते बोलतात की त्यांचं म्हणणं आहे की डीजे वाजलं पाहिजे पण गाणं पण वाजवणार आणि डीजे पण वाजवणार. पाहूया जशी क्रिकेटची मॅच आपण टी व्हीवरती पाहिली तर या टी व्ही आपल्याला ज्या माणसांनी म्हणजे दीपक दादा कालन दीपक सोनावले यांच्याकडून टी व्ही दिलेली आहे. ओव्हर मधला शेवटचा बॉल आहे. पाहूया काय करत आहेत सुमित दादा. खर तर आपण ज्या ठिकाणी फायनल झाली त्या भूमीतलं गुजरात भूमीचं रत्न सुमित वसावा. अतिशय चांगल्या पद्धतीने षटकार मारण्याचा प्रयत्न परंतु आज झेलबाद आहोत म्हणजे दोन कॅची मदन दादा यांच्याकडून. खरं तर मी सांगितलंय की प्रेमळ स्वभावाचे स्वभाव दादा मदन दादा त्यांनी दोन कॅच घेतलेले आहेत आणि दोन कॅच अतिशय चांगल्या पद्धतीने घेतल्या. एक ओव्हर मध्ये 5 रन झालेले आहेत आणि 2 विकेट गेलेले आहेत आणि दीपक दादा कालन आणि दीपक दादा सोनावले यांचा शुभ्रा निधी 11 गेल्या वर्षी खर तर यांनी
फाइनल जिंक फाइनल चा दोन नंबर जिंक सेकंड नंबर जिंक या दोगा मिलून आपल्याला जी काही एलईडी देखील आपल्याला दिलेली आहे। खरं तर खेळाडूंना देखील यांच्याकडून अभिमान वाटतो यांचा की प्रत्येक वर्षी आपल्या जीपीएल साठी यांच्याकडून बक्षीस असते। पाहूया आता नेक्स्ट ओवर मध्ये काय होत आहे ते। रोहन दादा आउट झालेले आहेत, कारण तर रोहनचा षटकार म्हणजे तो काय झाडी ना त्या पद्धतीने असतो, म्हणजे झाडीमध्ये षटकार टाकत असतात, परंतु कधी कधी आउट पण होत असतात कारण की बॅड लक असतेच। एक जरी आपल्याकडे झाडी पण आहे आणि पाणी पण आहे, काय झाडी काय नदी आणि काय तो ग्राउंड। खरं तर ग्राउंड म्हटलं तर त्याच्यासाठी दीपक दादा सोनवले यांनी खूप मेहनत घेतलेली आहे, म्हणजे त्यांनी स्वतःची जेसीबी दिलेली आहे, काही इकल्यांनी ट्रॅक्टर दिलेले आहेत, पाणी दिलेले आहेत, त्या सर्वांचं देखील मनापासून। आणि महाराष्ट्र पोलीस खरं तर गव्हर्नमेंट सर्व्हिस म्हणजे सर्वांना अभिमान असला पाहिजे, स्वतःच्या मेहनत करून ते पोलीस झालेले आहेत। आणि बॉलिंग टाकत आहेत निलेश विरले, ज्याप्रमाणे गोली मारतात त्याचप्रमाणे बॉलिंग टाकतात। आणि समोर आहेत संदीप दादा, खरं तर त्यांचा षटकार म्हणजे खूप लांब जातो। आणि पाहूया निलेश दादा आता काय फायरिंग करत आहेत ते। AK-40 ची गन घेऊन ते मैदानात उतरलेले आहेत। अतिशय चांगला बॉल मारण्याचा प्रयत्न, गॅप काढलेला आहे आणि हा पाठीमागे 4 रन गेलेले आहेत। खर तर निलेश दादांना पहिला चौकार मारलेला आहे, संदीप दादा कालन यांनी चौकार मारलेला आहे। टोटल स्कोर झालेला आहे 9, 2 विकेट, 1 ओव्हर, 3 बॉल झालेले आहेत। 1 ओव्हर 2 बॉल, सॉरी ऑनलाईन जे काही पाहत आहेत त्यांना विनंती आहे की पहिल्यांदाच मी माईक हातात घेतलेला आहे, त्यामुळे कधी कधी थोडीशी बोलण्यामध्ये चूक झाली तरी सांभाळून घ्या, पहिलाच प्रयत्न आहे। निलेश दादा विरले, खरं तर खरंच दादा आहेत ते। पाहूया नेक्स्ट बॉल मध्ये काय करत आहेत, विकेट घेत आहेत का षटकार देत आहेत। हा बॉल त्यांनी वाईट टाकलेला आहे, खरंच त्यांनी जरी AK-40 मशीन आणलेली असेल तरी ते 100% गोल्या मारणार का नाही हे प्रेक्षकांना उत्सुकता आहे। समोर संदीप दादा आहेत आणि संदीप दादा म्हणजेच अतिशय चांगल्या पद्धतीने षटकार, आणि हा षटकार म्हणजे डायरेक्ट पाण्यामध्ये गेलेला आहे, काय झाडी ना काय तो पाणी, नदीचा पाणी, उल्हास नदीचा पाणी पिण्यासाठी बॉल गेलेला आहे। आणि आपण पाहतो की ज्यांना ऑस्ट्रेलियाचा एक खेळाडू होता की ज्यांनी फायनलच्या मॅचमध्ये 140 रन मारून आपल्याला पराभूत केलेलं होतं, आणि ते म्हणजेच रिकी पॉन्टिंग सारखेच ते षटकार मारतात आणि आम्हाला अभिमान आहे। आणि त्यांचा षटकार पाहण्यासाठी खास मी सुट्टी घेतलेली आहे आज। संदीप दादा कालन यांचा षटकार आणि दीपक दादा सोनावले यांच्याकडून परत षटकार मारलं तर परत 500 रुपये, म्हणजे ज्याप्रमाणे जीसीपी माती ओढते त्याचप्रमाणे दीपक दादा किशोरतून पैसा ओढतात, एवढं दिलदार व्यक्तिमत्व। पाहूया निलेश दादा नेक्स्ट बॉल टाकण्याच्या प्रयत्नात, अतिशय चांगल्या पद्धतीने मारण्याचा प्रयत्न आणि हा देखील षटकार, म्हणजे दादांनाही 500 रुपये लागू झालेले आहेत। खरं तर दीपक दादा सोनवले यांना 100% विश्वास आहे की हा षट माझे 500 गेले तरी चालतील, पण 500 रुपये मी देणारच, आणि अजून पुन्हा मारले तर अजून पुन्हा 500, म्हणजे प्रत्येक षटकारास 500। खरं तर मोदींनी एक चूक केली, त्यांनी 2000ची नोट बंद केली, नाहीतर दादांनी 2000 देखील दिले असते। पाहूया 22 रन झालेले आहेत, 2 विकेट, 1 ओव्हर 4 बॉल। खरं तर स्कोर कडे पण लक्ष असावा, 1 ओव्हर 4 बॉल 22 रन झालेले आहेत। निलेश दादांचा हा 5वा चेंडू आणि संदीप दादा फायरिंग ऑन द फायर, हा देखील चांगल्या पद्धतीने मारण्याचा प्रयत्न पण 1 रन आलेला आहे, टोटल 23 धावसंख्या। खरं तर मॅच म्हटली
कि आपल्याला शेरो शायरी तर पाहिजेस आणि जरी षटकार मारले तरी निलेश दादांच्या म्हणण्यानुसार पाहूया हा बॉल डॉट झालेला आहे तर निलेश दादांच्या म्हणण्यानुसार असफलता एक चुनौती आहे हम स्वीकार करते हैं क्या कमी रह गई देखते हैं सुधार करते हैं जब तक सफल न हो नींद की चैन को त्यागो तुम संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम कुछ किए बिना जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की हार नहीं होती आणि अनिल दादा पाटील यांच्याकडून पुन्हा एकदा सूचना आलेली आहे की माझा डीजे वाजलाच पाहिजे दादा तुम्ही काय टेंशन घेऊ नका तुमचा डीजे वाजणार तुमच्या डीजेवरची गाण्यावरती सर्वजण नाचणार दोन ओव्हर मध्ये 23 धावांची संख्या पाहूया काय होत आहे ते दोन विकेट जरी गेलेले असले तरी धाव संख्या खूप महत्त्वाची असते टोटल आपल्याकडे 24 बॉल असतात 24 आणि या 4 ओव्हर मध्ये आपल्याला जास्तीत जास्त धाव संख्या करण्याची गरज असते 20 चा खेळ म्हटलं की 200 धाव संख्येची गरज परंतु आपल्या 4 ओव्हरचा खेळ म्हटलं की 40 धाव संख्येची गरज आवश्यकच आहे तरच आपण मॅच मध्ये राहता आणि या मॅच मध्ये धावांची संख्या जरी मॅच हारली तरी नेक्स्ट मॅच मध्ये पुढे येण्यासाठी चान्स मध्ये येण्यासाठी धावांची गरज गरजेची आहे आमचे परम मित्र तेजस पेमारे आणि सौरभ भोईर देखील इथे उपस्थित आहेत त्यांना देखील विनंती करतो आपण देखील मंचावरती या तेजस पेमारे आणि सौरभ भोईर खर तर ज्यांची गोलंदाजीवरती हरभजन सिंग देखील फिदा आहे असे तांबे सर पाहूया पहिलाच बॉल टाकलेला आहे आणि हा बॉल पहिल्याच बॉल मध्ये विकेट खर तर तांबे सर यांचं नाव गाजलेलं आहे आणि अशा खेळाडूची विकेट घेतलेली आहे की जो आपल्याला स्कोर बनवून देणार होता म्हणजेच संदीप दादांची विकेट गेलेली आहे खर तर तांबे सर म्हणजे असे गोलंदाज की त्यांची गोलंदाजी म्हटलं की कधी विकेट काढतील आणि ट्रिपला म्हणजे तो टर्म आहे तो मोडतील त्याचा सांगू शकत नाही खर तर सर्व खेळाडू तांबे सरांच्या स्पिनरवरती घाबरूनच असतात कारण की त्यांचा स्पिन म्हणजे शेवटच्या दिवशी या स्पर्धे ठिकाणी योगेश दादा वाघ यांची कॉमेंट्री आपण ऐकालच त्यासोबत पिंपलोली गावचे 9 दिव्य असे समालोचक प्रवीण दादा भोईर यांची देखील कॉमेंट्री आपण ऐकणार नक्कीच खूप मजा येईल त्या दिवशी खरं मात्र तर पाहिलं तर जाऊया मॅच कडे पुन्हा प्रवीण दादा भोईर यांना विनंती करतो आपण मैदानाच्या दिशेने रवाना केतन यांचा मारण्याचा प्रयत्न षटकार मारण्याचा प्रयत्न परंतु दादांनी कॅच सोडलेली आहे सॉरी दादांनी मित्रांनो तुमचा विकेट जाणार नाही तुम्ही सोडू नका धीर कारण की मॅच वरती आहेत सुधीर कारे मॅच वरती पुढे आहेत म्हणजे तुम्ही धीर सोडू नका आणि तांबे सरांनी कितीतरी स्पिनर बॉल केला तरी तुम्ही सुधीर दादांना आउट घेऊ शकत नाही कारण की क्रिकेटच्या मैदानावर मित्रत्व हा बॉल मारण्याचा प्रयत्न या शॉटला आपण रन आउट झालेला आहे असं वाटतंय पाहूया अंपायर काय डिसिजन देत आहेत ते आणि रन आउट झालेले आहेत आणि परेशजी हजारे खर तर परेशजी हजारे यांनी 2 दिवसापासून अतिशय मेहनत घेत आहेत रन आउट काढण्याचा आणि त्यांनी 100% आता
रन आउट केले आहेत त्यांची गेले 4 दिवसांपासून आपण मेहनत पाहत आहोत आणि ते अगोदर पहिल्यांदा दगड घ्यायचे आणि दगडाने टम आउट करत होते आणि नंतर त्यांनी चेंडूने आउट केले आहेत आणि त्यांचा हा सफल हा प्रयत्न 100% पूर्ण झालेला आहे। खरतर कमिटीला मी धन्यवाद देऊ इच्छितो का त्यांनी प्रत्येक गोष्टीमध्ये लक्ष दिलेले आहेत। 4 दिवसांपासून ज्यांनी मेहनत घेतली असे आपण मंडप डेकोरेटर्स पाहतो। खरं 100% आता मा तुम्हाला सांगितल्या पद्धतीने त्यांनी 100% बॉल घेतलेले आहेत आणि तांबे खरंच ग्रेट आहेत। त्यांनी विकेट घेतलेले आहेत। मला वाटतंय आपण क्रिकेटमध्ये पाहिलं तर जंपाने ज्या पद्धतीने बोल्ड आउट घेतली त्याच पद्धतीने त्यांनी आउट घेतलेले आणि जाणता राजा क्रिकेट संघ म्हटलं की तांबे सरांचं आवर्जून आपण नाव घेतो। स्कोर झालेले आहेत 25 आणि 5 विकेट गेलेले आहेत। 2 ओव्हर 4 बॉल झालेले आहेत आणि खरं तर तुम्हाला सांगितल्याबद्दल मगाशी सांगितलं की खरं तर जे आयोजक आहेत त्यांनी सर्व व्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीने केलेल्या आहेत। जे मंडप डेकोरेटर्स पाहिलं जे BC पोसाटे आणि अनिल जी पाटील यांनी गेल्या मी पाहतोय 4 दिवसापासून इथे डे नाईट काम करत आहेत। खरं तर एखादा आपण GPL पूर्ण करायची म्हटली की त्यामागे ज्याप्रमाणे खेळाडूंचा जसा मेहनत असते त्याचप्रमाणे पाहूया। नेक्स्ट बॉल हा बॉल डॉट झालेला आहे। करण दादा कालन खर तर षटकार मारण्याचा प्रयत्न। नाव आहे माझा करण पण एक रंकार रनची आवश्यकता आहे। करण हा बॉल देखील डॉट झालेला आहे कारण की तांबे सरांची गोलंदाजी म्हटलं की खरं सर्वांना त्या गोलंदाजीवरती 100% विश्वास आहे परंतु ते दिवसात चांगली बॉलिंग टाकतात। रात्रीचे जरा भीती वाटते कारण की रात्रीचे त्यांच्या बॉलिंगवरती षटकार जातात कारण की मी पाहिलेले स्वतः मार्केवाडीला गेलेलो पण असू द्या आता पहिलाच यावर्षी त्यांचा चांगला गेलेला आहे। 25 रन 5 विकेट 3 ओव्हर कंप्लीट आणि यामध्ये सर्वांचीच मेहनत आहे। त्यामध्ये आपण पाहिलं तर आपल्याला बेस्ट बॉलर अनिल दादा कालन दोस्ती दाबेचे जे मालक आहेत त्यांनी देखील आपल्याला ज्या काही ट्रॉफ्या आहेत त्या दिलेल्या आहेत त्यांचा देखील धन्यवाद देऊ इच्छितो। जे काही आर्यन ग्रुप आहे खरं तर आर्यन ग्रुपचं मनापासून धन्यवाद देतो की सर्वजणांनी सर्व खेळाडूंनी जी काही टी शर्ट घातलेली आहे त्या टी शर्ट आपल्याला आर्यन ग्रुप यांच्या सौजन्याने प्राप्त झालेले आहेत आणि प्रत्येक मॅचमध्ये जी मॅन ऑफ द मॅच भेटल्यानंतर जी काही टी शर्ट भेटत आहे ती टी शर्ट आपले प्रामाणिक कष्ट करतात आणि मेहनत करून उभा राहिलेले हा बॉल डॉट झालेला आहे। अतिशय कष्ट करून आपल्या बिझनेसमध्ये जे उभारलेले आहेत योगेश दादा मुने यांच्याकडून भेटलेले आहेत आणि प्रेमळ स्वभावाचे असलेले रोहिताजी माली यांच्याकडून मॅन ऑफ द मॅचची जी काही ट्रॉफी आहे ती आपल्याला दिलेली आहेत। पाहूया नेक्स्ट बॉल हा बॉल मारण्याचा प्रयत्न सुधीर दादा कारे यांचा बॉल आणि चौकार। खरं तर त्यांनी अगोदरच दोन्ही पण एकाच गावचे खेळाडू आणि खरं तर परेश दादा हे देखील ज्याप्रमाणे रन आउटची प्रॅक्टिस करत होते त्याचप्रमाणे बॉलिंगची प्रॅक्टिस करत होते परंतु सुधीर दादांनी ते कसं बॉल टाकणार याचा अभ्यास केलेला आहे आणि त्यांनी 100% चौकार मारलेला आहे। टोटल स्कोर झालेला आहे 30 रन झालेले आहेत 5 विकेट टोटल 3 ओव्हर 2 बॉल। पाहूया परेश दादा कशा पद्धतीने बॉल टाकत आहेत।
चांगल्या पद्धतीने बॉल मारण्याचा प्रयत्न गॅप काढण्याचा प्रयत्न परंतु महाराष्ट्र पोलीस निलेश विरले यांनी विकेट कॅच आउट घेतलेले आहेत. त्यांनी कॅच घेत चांगल्या पद्धतीने कॅच घेतली. सुधीर जी कहारे आउट झालेले आहेत. रुचिता इलेव्हन विपक्ष सुजल इलेव्हन दोन्ही टीमच्या कॅप्टनला मी विनंती करतो लगेचच आपण टॉस बॉक्स कडे या. या पुढील मॅचचा नाणेफेकीचा कौल मात्र केला जाईल. तर या दोन्ही टीमच्या कर्णधारांना मी विनंती करतो की आपण टॉस बॉक्स कडे यायचंय. आणि या क्रिकेटच्या पंढरीमध्ये आपल्याला ज्यांनी चेंडू दिलेले आहेत आणि तीन दिवस आपला चालणाऱ्या खेळामध्ये ज्यांनी आपल्याला चेंडू दिलेले आहेत असे कैलास जी सोनवले आणि सुभाष भाऊ कालन म्हणजे खरं तर त्यांनी 5,000 रुपये दिले आणि ह्या अशी देणगी देणं यांचा खरंच आम्हाला अभिमान वाटतो. पाहूया नेक्स्ट बॉल. चांगला बॉल मारण्याचा प्रयत्न. एक रन टोटल स्कोर झालेले आहेत. सुजल इलेव्हन टीमचे कॅप्टन इथे उपस्थित आहेत. तरी मी विनंती करतो रुचिता इलेव्हन टीमच्या कॅप्टनला आपण लगेचच या नाणेफेकीचा कौल टॉक्स बॉक्स कडे केला जातोय. जास्तीचा विलंब न लावता आपण लगेचच टॉक्स बॉक्स कडे यायचंय. खर तर आजचा दिवस म्हटलं तर मदन दादांचाच आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने बॉल त्यांनी स्वतः अडवलेला आहे. एक रन आलेले आहेत. धाव संख्या आलेली आहेत 32 आणि 6 विकेट गेलेले आहेत. 3 ओव्हर 5 बॉल झालेले आहेत. शेवटचा चेंडू आणि सर्वांना हा बॉल डॉट झालेला आहे आणि परेश दादांनी अतिशय चांगल्या पद्धतीने बॉल फेकलेला आहेत. खरं तर ही सर्वांना उत्सुकता आहे ती आपले मुरबाडची शान वाघ सर करे दादा कवऱ्याला आले भारी बॉल मारला रे. या कॉमेडीची सर्वांना उत्सुकता लागलेली आहे. फायनलच्या दिवशी सर्वांना
या वेळेस आपण पाहतो फ्रीजचा चेंडू इथे भरपूर समाचार घेत असताना भिडकावून दिलाय लगोनच्या डोक्यावरून दर्जेदार खणखणीत षटकार। धन्यवाद डीजे मास्टर। 29 धावा धावफलका वरती येणाऱ्या 11 चेंडू वरती बनबायच्या 4 धावा 29 धावा धावफलका वरती आहे। फटका चांगला आहे आपण पाहतो या चेंडू वरती क्षेत्ररक्षक तयार आहेत। थांबावं लागेल थोड्या आणखी धावा कराव्या लागतील। एक धाव कंप्लीट 3 धाव संख्येची अजूनही गरज विजयासाठी जर का पाहिलं तर ईश्वर 11 टीमला। चांगली गोलंदाजी आपण पाहतो आता मात्र एष्टा उद्ध्वस्त करत असताना सुभाष सोनावले यांची मोठी विकेट मैदानाच्या बाहेर येईल। आपण पाहतोय मंचावरती शुभ्रानी दे 11 टीमच्या संघ मालक दीपक दादा सोनावले उपस्थित आहेत। त्यांचा देखील या स्पर्धे ठिकाणी शाही सन्मान केला जाईल। फटका आपण पाहतोय फसला आहे क्षेत्ररक्षक स्वतः गोलंदाज चेंडू खाली येतील कुठल्याही प्रकारची चुकी न करता पकडताय चांगला जेल थांबवलं जातंय अगदी जर का पाहिलं तर आता या 3 धावा कमावण्यासाठी। येणाऱ्या 8 चेंडू वरती बनवायच्या आहेत त्या 3 धावा 8 चेंडू 3 धाव संख्येची गरज जर का विचार केला तर 4 गडी अद्यापर्यंत बाद झालेत। नवीन गेलेला फलंदाज मैदानावरती पाहू शकाल निलेश विरले। पिंपलोली ग्रामपंचायत मधील जर का पाहिलं तर निशांत दादा कडव एक सुप्रसिद्ध गायक त्यांनी या ग्रामपंचायत प्रीमियर लीग साठी एक चांगलं सॉन्ग डेडिकेट केलंय खूप चांगलं गाणं आपण डीजेच्या माध्यमातून लवकरच ऐकू देखील जाऊया मॅच कडे। आपण पाहतो येणाऱ्या 8 चेंडू वरती बनवायच्या 3 धावा गोलंदाजी मार्क वरती अक्ष आहेत उर्वरित या षटकातील अजूनही 2 चेंडूचा खेळ बाकी आहे 8 चेंडू वरती 3 धाव संख्येची गरज। हलवार पद्धतीचा चेंडू आपण पाहतोय या वेळेस खूप चांगली गोलंदाजी एष्टी रक्षक चेंडू फील करतायत धावपाची देखील संधी होती परंतु पॉपिंग क्रीज मध्ये सुरक्षित पाहायला मिळतील निलेश विरले। शेवटचा या षटकातील चेंडूचा खेळ बाकी आहे सात चेंडू 3 धाव संख्येची गरज। फुल टॉस पद्धतीचा चेंडू आपण पाहतोय क्षेत्ररक्षक सुधीर कहारे चेंडू खाली येत आहेत फर्स्ट अटेम्प्टला जेल सुटला सेकंड अटेम्प्ट करता येत नाहीये जेल आपण पाहतोय जमिनी लगत दान करत असताना इथे कंप्लीट केली जाते एक धावेने धावफलक पुढे सरसावल जाऊन पोहोचेल ते 30 या आकड्यावरती आता 31 या आकड्यावरती आता येणाऱ्या 6 चेंडू वरती बनवाव्या लागतील 2 धावा।
आत्माराम दादा गोडविंदे यांना विनंती करतो की दीपक दादा सोनावले यांचा शुभ सन्मान शुभ सत्कार इथे करायचा आहे. तरी मी विनंती करतो दीपक दादा सोनावले यांना की आपण टच बॉक्स कडे या. या स्पर्धे ठिकाणी आपण पाहतोय शुभ्र निधी लवन टीमचे संघ मालक जे आज गेली 3 वर्ष या ग्रामपंचायत पिंपलोली प्रीमियर लीग मध्ये संघ मालकाची भूमिका निभावत आहेत. आम्हाला चांगले सहकार्य करतात ते दीपक दादा सोनावले इथे उपस्थित आहेत. आपण जर का पाहिलं तर नेरळ मध्ये अगदी स्पेशल आईस्क्रीम द्वारकाधीश आईस्क्रीम पोपटा रोहन कालन यांच्याकडून आमच्या कमिटीसाठी या भर उन्हामध्ये शांत करण्यासाठी आम्हाला ताक आलाय. तर या स्पर्धेनिमित्त आपलं देखील दादा खूप खूप स्वागत आणि खूप खूप आभार. जाऊया मॅच कडे. येणाऱ्या 6 चेंडूवरती बनवायच्या 2 धावा. त्यांचा पहिला चेंडू आपण पाहतो करण कालन चुकी करत असताना अगदी बाईच्या स्वरूपात चौकार देखील आणि हा 9 चेंडू आताला इथे विजयाच्या दिशेने आपण पाहतो विजय संपादन करत असताना टीम ईश्वर 11